रात्रीच्या कुशीत दडलेलं एक अनोखं दुर्गरत्न म्हणजेच किल्ला घनगड। लोणावळ्यापासून घनगड किल्ला साधारणतः 35 किलोमीटर अंतरावर आहे। एकोले गावातून घनगड किल्ल्यावर जाता येतो। या वाटेने पुढे आल्यावर आपण किल्ल्याच्या पायथ्याला येऊन पोहोचतो। किल्ल्याच्या पायथ्याला आल्यावर समोरच आपल्याला गारजाई मंदिर पाहायला भेटते। मंदिरासमोर शिलालेखही आढळतो। या मंदिरात साधारणतः 20 लोकांची राहण्याची सोय होऊ शकते। मंदिराच्या बाजूने जाणारा रस्ता हा आपल्याला किल्ल्यावर घेऊन जातो। सेल्फी वेळे समोर दिसणाऱ्या दगडावर उभे राहून जीव धोक्यात घालून सेल्फी काढत असतात। किल्ल्याच्या मध्यभागातून पाहिले असता एकोले बांबर्डे गाव संपूर्ण परिसर आपल्या नजरेत येतो। समोरच आपल्याला किल्ल्याचा प्रवेशद्वार दिसू लागतो। किल्ल्याचे प्रवेशद्वार हे आजही चांगल्या अवस्थेत आहे। प्रवेशद्वारामधून आत आल्यावर बाजूला सीडीचा मार्ग आणि समोर 2 गुहा भेटतात। या गुहेमध्ये साधारणतः 30 ते 35 लोक अगदी आरामात राहू शकतात। किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत आल्यावर गुहेच्या उजव्या बाजूलाच अतिशय सुंदर असं दृश्य पाहायला भेटतं। समोरच आपल्याला अनेक फोटोप्रेमींचा आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेला दगड आपल्याला पाहायला भेटतो आणि तसेच नैसर्गिकरित्या तयार झालेली कातळकड्यातील ही कमान सर्वांचं लक्ष वेधून घेते। घनगड किल्ल्याचा इतिहासात फारसा उल्लेख आढळत नाही, पण पूर्वी या किल्ल्याचा वापर राजकीय व सामाजिक गुन्हेगारांच्यासाठी करत असे। इसवी सन 1665च्या जून महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि मुघल सेनानी मिर्झा राजे जयसिंग यांच्यामध्ये झालेल्या पुरंदरच्या तहामध्ये महाराजांना स्वराज्यातील 23 किल्ले हे मुघलांना द्यावे लागले होते। त्यामध्येच घनगड किल्ल्याचाही समावेश होता। 1670 ते 71 मध्ये छत्रपती शिवाजीराजांनी मुघलांविरुद्ध मोहीम उघडून पुरंदरच्या तहात दिलेले किल्ले परत जिंकून घेतले। तेव्हा घनगडसुद्धा स्वराज्यात दाखल झाला आणि पुढे छत्रपती राजारामराजे यांच्या काळापर्यंत मराठ्यांकडेच राहिला। गडावर जाणारी वाट
आणि आखाडा इंग्रजांनी उद्ध्वस्त केलेला आहे. घनगडावर शिडीचा मार्ग आहे असं म्हणतात, तो हाच मार्ग. पुढे छत्रपती राजारामराजे यांच्या मृत्यूनंतर घनगड हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. तो पुढे महाराणी ताराबाई यांच्या कारकिर्दीत पंतजी शिवदेव सोमन याने शंकराजी नारायण सचिव यांच्या आशेने मोगलांकडून परत मिळवला. पुढे इसवी सन 1713 सरखेल कान्होजी आंग्रेंकडे हा किल्ला होता. नंतर छत्रपती शाहूराजे आणि कान्होजी आंग्रे यांच्यामध्ये 28 फेब्रुवारी 1714 मध्ये झालेल्या तहानुसार हा किल्ला छत्रपती शाहूराजे यांच्यातर्फे बाळाजी विश्वनाथ पेशवे यांच्या ताब्यात आला. इसवी सन 1737 ते 1739 या काळात मराठ्यांनी पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेल्या उत्तर कोकणावर मोहीम केली. त्या वसईच्या प्रसिद्ध मोहिमेत घनगडावरचे 257 सैनिक होते. गडावर पाण्याची 3 ते 4 टाके आहेत. आज मात्र त्यातील काही टाके फुटलेले आहेत. इसवी सन 1783च्या ऑगस्ट महिन्यात काही महिलांना घनगडावर कैदी म्हणून ठेवले होते. तसेच घनगडाचा माजी कारखानीस रामचंद्र गोविंद यांचा 12 वर्षाचा मुलगा भास्कर नारायण नावाचा, राघोबादादा यांच्या पक्षाचा विश्वासू माणूस, मोरोबादादा फडणीस जे नाना फडणीस यांचे चुलत भाऊ होते, जयसिंगराव गायकवाड वगैरे राजकीय मंडळी येथे कैदेत होती. हा कडा पार केल्यावर आपण थेट किल्ल्यातच येऊन पोहोचतो. दुसऱ्या बाजीराव पेशवे यांच्या काळात घनगड हा किल्ला कारभारी बाळोजी कुंजीर यांच्या ताब्यात होता. किल्ल्यावर जाण्यासाठी सर्व ऋतू उत्तम आहेत. तसेच किल्ल्यावर पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे. किल्ल्याच्या गडमाथ्यावरून सुधागड, सरसगड, तैलबैला, कातळकडा तसेच नांदणघाट, बोरप्याची नाळ या कोकणातील घाटवाटा हा संपूर्ण परिसर दिसतो. किल्ल्याच्या माथ्यावर आल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला वाड्याचे अवशेषही पाहायला भेटतात. गडमाथ्यावरील किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत आल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला हे गुप्त कोठारही पाहायला भेटतं.